पेट्रोल डिझेल दरवाढी संदर्भात बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्कूटीची प्रतिकात्मक आंतरयात्रा काढून बीडमध्ये महागाईचा निषेध व्यक्त करण्यात आला. राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीने महिलांनी सरकारविरोधात घोषणा देत भाजप सरकार जनसामान्याचे रक्त पीत आहे, गोरगरीब लोकांचे जगणे हराम केले आहे, 88 रुपये पेट्रोल तर 75 रुपये डिझेल हे आत्तापर्यंतची सर्वात मोठी भाववाढ असून आता जनसामान्य लोकांनी गाड्या वापराव्या की नाही अशीच परिस्थिती निर्माण झाल्याचंही राष्ट्रवादी महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष रेखा पड यांनी सांगितले. यावेळी उपस्थित महिलांनी आरडाओरडा करत स्कूटीची अंत्ययात्रा साजरी केली. यात बऱ्याच महिला सहभागी झाल्या होत्या. तर या अंत्ययात्रेकडे बघून रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनीही खूप मोठी गर्दी केली होती. शिक्षण आले